फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत स्पायसी कोळंबी मसाला आणि त्याच्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे। 3 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, अर्धा इंच मी आल्याचा तुकडा कट करून घेतलेला आहे। हे 4-5 मी काळी मिरी घेतलेले आहेत, 3 लवंग घेतलेले आहेत। फोडणीमध्ये आपण तमालपत्राचा वापर करणार आहोत। जिरा आहे अर्धा चमचा आणि पाव मी खोबरं आणि पाव कांदा घेतलेला आहे आणि हळद, कोकणी मसाला, फोडणीमध्ये आपण राई जिऱ्याचा वापर करणार आहोत। ही कैरी थोडी कापून घेतलेली आहे। ही काश्मीरी रेड चिली पावडर आहे आणि मी याच्यात थोडं कसुरी मेथीचा उपयोग करणार आहे आणि फोडणीमध्ये आपण कांदा टाकणार आहोत। आणि या 200 ग्रॅम सोलून घेतलेला, स्वच्छ धुवून घेतलेला कोळंबी आहेत। आपण आता आपली प्रोसिजर स्टार्ट करूया। आपण आता याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून मी ह्याच्यातच थोडी हळद टाकणार आहे आणि आपण आधी हे प्रॉन्स फ्राय करून घेणार आहोत। तेलातच हळद टाकल्यामुळे त्याचा रंग थोडा चेंज होऊन दिसायलाही खूप छान दिसतं। तेल गरम झाल्याशिवाय कोळंबी टाकायची नाही, नाहीतर मग ते चिकटतात तेलाला। आपल्या आता या फ्राय होत आहेत, तोपर्यंत आपण वाटून घेऊया। त्याच्यामध्ये मी हा पाव कांदा, पाव तुकडा मी खोबरं घेतलेला आहे, 3 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि आपण ह्याच्यातच थोडं जिरं टाकणार आहोत आणि 3 लवंग घेतलेले आहेत आणि 4 ते 5 दाणे मी काळी मिरीचे घेतलेले आहेत आणि याच्यात मी 1 चमचा धणे टाकणार आहे आणि आपण आता हे वाटून घेऊया मसाला याचा। आपल्याला थोडं याच्यात पाणी टाकायला लागेल। मी आता याच्यात थोडंसं पाणी टाकते। मी याच्यात 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकणार आहे आणि आपण अर्धे टोमॅटोही टाकून घेऊया। अर्धे आपण फ्राय करताना टाकूया कांद्यामध्ये। आपण आता हे मिक्सचर पूर्ण वाटून घेऊया। वाटण आता रेडी आहे। आता आपल्या कोळंब्या या थोड्या शिजलेल्या आहेत आणि याचा कलरही चेंज झालेला आहे। आपण आता त्या या बोल मध्ये काढून घेऊन ह्याच्यातच पुन्हा फोडणी देणार आहोत।
आता आपलं साहित्य आपण एक एक याच्यामध्ये टाकून घेऊन आपला मसाला रेडी करूया। मी आता याच्यात 1 चमचा 2 चमचा तेल घेते। थोडी राई टाकणार आहे, चिमूटभर जिरं टाकते आपण, हे तमालपत्र आहे 3 पानं, मोहरी थोडी तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा 1 कांदा कट करून घेतलेला आहे तो टाकूया। प्रॉन्स फ्राय न करता तुम्ही डायरेक्टली फोडणीला टाकू शकता, पण फ्राय केल्यावर थोडी चव चांगली लागते। आता याच्यात हे टोमॅटो टाकते, आपण आधी प्रॉन्स फ्राय करताना थोडी हळद टाकली होती, म्हणून आता ह्याच्यात मी जराशी हळद टाकते चिमूटभर। हा घरी तयार केलेला कोकणी मसाला आहे, तो मी अर्धा चमचा टाकते, आणि काश्मीरी रेड चिली पावडर आहे, ह्याच्याने कलर खूप छान येतो जेवणाला। आता ते चांगलं फ्राय करून घेऊया। टोमॅटो याच्यामध्ये पूर्ण बारीक झाले पाहिजेत, त्याच्यासाठी आपण थोडं हे स्टीम करून घेऊ। आता टोमॅटो आता बघूया आपण त्याच्यामध्ये बारीक झाले का, छान ग्राइंड झालेले आहेत। आपण आता हा तयार केलेला मसाला त्याच्यामध्ये टाकूया। तुम्हाला हवा तेवढा टाकून तुम्ही त्याची पेस्ट करून घ्या। तुम्हाला हवा तेवढा पातळ घट्ट कसा हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही वाटण टाकून पाणी टाकून घ्या। हा मसाला मी पूर्ण तेल सुटेपर्यंत चांगला फ्राय करणार आहे। मी थोडी कैरी कट करून घेतलेली आहे ती टाकते। या सीझन मध्ये कैरी इझिली अवेलेबल असते मार्केटमध्ये। आपण आता थोडं झाकण ठेवून पुन्हा स्टीम करूया। फ्राय झालेला आहे आपला मसाला चांगला। त्याच्यात आता आपण या कोळंबी टाकून घेऊया। आणि मी थोडी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती आपण याच्यात टाकूया। कसुरी मेथीने छान सुगंध येतो जेवणाला। फ्राय करून घेते आणि आपण याच्या शेवटला मीठ टाकणार आहोत। आता मी थोडं पाणी टाकून हवं तेवढं जाड घट्ट करून घ्या। थोडा घट्टच चांगला लागतो हा। आपण आता तो शिजवून घेऊया चांगला।
झाकण ठेवून आपण आता चांगला शिजवून घेऊया। आपल्या आता मसाल्याला छान उकळी आलेली आहे। तुम्हाला हवं त्या प्रमाणात तुम्ही घट्ट आणि पातळ करून घेऊ शकता। त्याच्यात मीठ टाकते मी। हा मसाला जर तुम्ही मातीच्या मडक्यामध्ये केला तर खूप सुंदर लागतो। त्याच्यासाठी मी या बिडाचा तवा वापरलेला आहे। आपला आता हा मसाला रेडी आहे। आपण आता तो सर्विंग बोल मध्ये काढून घेऊया। आपला मसाला पूर्णपणे रेडी झालाय। त्याच्यावर मी थोडी आता ही कोथिंबीर टाकते आणि आपण आता ती सर्विंग बोल मध्ये काढून घेऊया। कैरी आपली छान शिजलेली आहे। आपला आता मसाला पूर्णपणे रेडी झालेला आहे। तुम्ही हा तांदळाच्या भाकरी बरोबर, चपाती बरोबर, राईस बरोबर कशाबरोबरही खाऊ शकता। थँक यू सो मच।